चिमणो हाती सोलो हा भाई ओए हेड होला ओए एक बाई करू ओए एक बाई बाई माझ्या पुटा ओ तुम्ही माझा हुकमान केला तुझा मी चौदा मुलगी माझ्या पोटात सांभाळून सांभाळायला आणि आता तू माझा हुकमान गुंतवली माझ्या बाई जो तुम्ही पोटातून झोल माटा हा नाक झाला होते कुठे आणि ते जो तुम्ही माय देखून जाणार जो तुम्ही पोटात होता रे 9 महिने डिलिव्हरी जात बरे तू घोडा काय नव्हते चौदा म्हणून मागे रे दत्तर नाव माटाई दत्तर मिळाला किती दत्तर मिळाला काय रे जो याने आ इच्छित बहुत ट्रॅजेडी बा हे मुगे कोकणी नु आकी तो ना वो मुगे लोक इंग्लिश हिंदी आणि मराठी तीन प्लेट इंग्लिश हिंदी आणि मराठी ओय आज लोक कोकणी हेड झोपा बसेल 800 मागे रे ओय टाचे रस्त्याकडे हेड जाता लोक गोयचे लोक होय असा सगळे होय मोटरसायकल केला असता की ओय रोड गेला त्याला कोणी हिंदी मिळा तेच करपातो माहिती हेडच्या दांड्या साईड ओय मराठी ते खोला आणि इंग्लिश वय लंडन होतो तुका बेसिक बुक हा बरे बेसिक बुकाचे लंडन दिसते ओय अरे ते सो आले हां बरं काय मिळा सोय तू मेरे तू रोल पाहितो काय ओय तू मुलगा पाय सुरू ओय आणि हिरो मार्गी का सुरू हिरो ओय हिरोईन बरोबर नाही हिरोईन होते अजून भेटणार रे बघा तू एकले आपल्याला भाषा एक प्रॅक्टिस मार पाहिजे हो ना ओय आमच्या मुलगा बाबा
gentlemen, this is your English play. Don't worry. Put it this. I love you. This one, you don't have it. Oh, shakalaka. Oh, shakalaka. La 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 la. Ooh la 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 ya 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 ya. Baby, you know how much I love you. How much I love you. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9.